नमस्कार, सुजान संगोपन मध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी चॅनलवरती आपण पावसाळ्यात लहान मुलांची कशी काळजी घ्यावी याबद्दलचे व्हिडिओज पाहिलेले आहेत। तसेच लहान मुलांसाठी भरपूर सारे उपयुक्त माहितीचे व्हिडिओजही आपण चॅनलवरती पाहिलेले आहेत। आज आपण पावसाळ्यात लहान मुलांचा आहार कसा असावा, लहान मुलांच्या आहारात कोणकोणते पदार्थ द्यायला हवे म्हणजे बाळाला कोणतेही आजार किंवा त्रास होणार नाही याबद्दल माहिती पाहूया। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। नवनवीन पॅरेंट्स सोबत या चॅनलवरील व्हिडिओ शेअर करा म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। यासोबतच आपण चॅनलवरती पावसाळ्यात मुलांच्या आहारात कोणकोणते पदार्थ देणं टाळावं याबद्दलचे व्हिडिओ पाहू शकता। पावसाळ्यात बाहेरील थंड वातावरण, पाऊस यामुळे मुलांचे एकंदरच दिनक्रम, कपडे, खेळणे या सगळ्या गोष्टींमध्ये बदल होतो आणि अशा अनुकूल बदलांमुळे मुलांना त्या वातावरणात सहज ॲडजस्ट होता येतं आणि पावसाळा काही प्रमाणात आजार वाढवणारा ऋतू देखील आनंदी, आल्हाददायी, आरोग्यदायी जातो। या बाकी बदलांसोबतच आहारात देखील काही बदल करणं गरजेचं असतं। आज आपण पावसाळ्यात मुलांना कोणते पदार्थ द्यावे याबद्दल माहिती पाहूया। पहिला आहे मसाले। मसाले हे प्रकृतीने उष्ण आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवणारे, सर्दी कफास प्रतिबंध करणारे असतात। पावसाळ्यात मुलांच्या आहारात सूप, भाजी, काढा अशा पदार्थांमधून मसाले आवर्जून द्या। अद्रक, जिरे, दालचिनी, तीळ, ओवा, मिरी, हळद, लवंग, वेलची, जायफळ, केशर, धणे, जवस, खसखस, लसूण असे मसाले मुलांच्या आहारात आवर्जून द्या। लहान मुलांच्या आहारात मसाले देण्यासाठी वेगवेगळे सूप कसे बनवावे, काढे कसे बनवावे, लहान मुलांना जर सर्दी, कफ, खोकला झाला तर त्यासाठीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी एक चविष्ट आणि पौष्टिक असा मसाला कसा बनवावा याबद्दलचे व्हिडिओज आपण चॅनलवरती पाहू शकता। ड्रायफ्रूट देखील शरीरात रोगप्रतिकार शक्ती वाढवणारे, भरपूर जीवनसत्व असणारे, शरीरात उष्णता, ऊर्जा निर्माण करणारे असतात। 7 महिन्यापासून बाळाच्या आहारात ड्रायफ्रूटचा समावेश करू शकतो, परंतु सुरुवातीला ड्रायफ्रूट पावडर आहारात द्या म्हणजे घशामध्ये कोणतेही ड्रायफ्रूट अडकणार नाहीत आणि त्यापेक्षा मोठ्या मुलांना ड्रायफ्रूट चावून खाण्यासाठी आपण देऊ शकतो। लहान मुलांना खीर, शिरा, सॅरेलॅक, नाचणी सत्व, दूध पोळी अशा पदार्थांमधून ड्रायफ्रूट्स पावडर करून देता येते। मुलांनी पावसाळ्यात आहार कमी घेतला तरी सगळी पोषण तत्व मुलांना मिळण्यासाठी आहारात नैसर्गिक पिकवलेली, गोड आणि प्रदेशात मिळणारी फळे किंवा घरी बनवलेले ताजे फळांचे ज्यूस घ्या। लहान मुलांसाठी ड्रायफ्रूट पावडर कशी बनवावी, वेगवेगळ्या खीर कशा बनवाव्या, लहान मुलांसाठी घरच्या घरी वेगवेगळ्या प्रकारचे सॅरेलॅक्स कसे बनवावे, तसेच लहान बाळाच्या आहारात ड्रायफ्रूट येण्यासाठी दूध पोळी किंवा ड्रायफ्रूटची खीर कशी बनवावी याबद्दलचे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता। मुलांच्या आहारात नियमित भाज्यांचे सूप, मटण सूप, चिकन सूप, खीर, हळदीचं दूध, काढे कोमट असताना द्या। पदार्थ बनवताना साखरेऐवजी गूळ, मध, गोड फळांचे रस वापरा म्हणजे चव आणि पौष्टिकता दोन्ही वाढेल। तसेच आहार हा चौरस असावा, त्यासाठी सगळ्या डाळी, धान्य, फळे, दूध, दुधाचे पदार्थ आहारात द्या। यासोबतच तूप, मध, गूळ, खोबरं, डिंक, खारीक देखील देऊ शकता। पावसाळ्यात थंड वातावरणामुळे पाणी पिण्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे भरपूर पाणी द्या। शरीराची चयापचय क्रिया सुधारण्यासाठी, त्वचेला, डोळ्यांना पोषण देण्यासाठी पाणी पुरेसं आवश्यक आहे, परंतु पाणी स्वच्छ आणि निर्जंतुकीकरण केलेलंच असावं। लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती वाढवणं, भूक वाढवणं देखील या वातावरणात गरजेचं असतं। त्यासाठी मुलांना खेळ, व्यायाम, योगा, प्राणायाम सगळं नियमित करून घ्या। त्यामुळे शरीराचं मेटाबॉलिझम सुधारतं आणि शरीरात ऊर्जा आणि उष्णताही वाढते। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता, रोगप्रतिकार शक्ती, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांसाठी पौष्टिक आणि चविष्ट रेसिपीज, लहान मुलांचे खेळ कसे असावे, अभ्यास कसा घ्यावा, बाळाच्या विकासातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी आपण या चॅनलवरती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। नवनवीन पॅरेंट्स सोबत हे व्हिडिओ शेअर करा म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा।